आम्ही BJPच्या कार्यालयामध्ये मी स्वतः फॉर्म उमेदवारी मागितली होती. आम्हाला ती देण्यात न आली आणि समाजाकडून पण आम्ही उमेदवारी मागितली होती आणि समाजाकडून आम्ही मागणी केली होती की जिल्हा परिषदेमध्ये निर्णायक मतदान हे धनगर समाजाचं आहे. तसंच पंचायत समितीमध्ये सुद्धा निर्णायक मतदान आहे. तर आम्हाला एक उमेदवारी मिळावी तालुक्यातून. ती न देण्यात आल्यामुळे मी अपक्ष फॉर्म हा सादर केलेला आहे. समाजाचं आज काही अडीअडचणी असतात, त्या सोडवण्यासाठी आपल्याला जर पंचायत समितीमध्ये जर मागणी करता आली तर मागणी करता यावी म्हणून मी फॉर्म स्वतः भरलेला आहे आणि यासाठी मी स्वतः उमेदवारी अर्ज दाखल करून आज छाननीमध्ये माझा हा अर्ज पहिलाच अर्ज माझा हा ठरलेला आहे, वैध ठरलेला आहे. त्यामुळे पुढील जी वाटचाल आहे ती समाजाची बसून तसंच इतर समाजाचे बसून जे काय मी गेली 10-15 वर्ष समाजसेवा करत आहे. सामाजिक असेल, राजकीय असेल, त्यानंतर भरपूर असेल, क्रीडा असेल, मी करत आहे. त्यानंतर त्या प्रत्येक म्हणजे गावागाव मी पोचेन, लोकांची मतं घेऊन मी पुढचा निर्णय माझा घेईन. तसंच BJP कार्यालयातून जी मागितलेल्या उमेदवार जो मी होता, आज आम्हाला इतकं निर्णायक मतदान असताना सुद्धा आमचा कुठेही विचार केला गेला नाही. जर पक्षाने आम्हाला जर काय त्याची जर जाणीव करून दिली आणि जर जसा आमचा कुठलाही जसा प्रश्न आमच्या तालुक्यातील समाज भवन असतील, वाडी वस्तीवरती अजून कुठे विकास असेल, असा कोणताही आमचा अजून ठोस निर्णय आमचा अजून पूर्ण 100% आमचा हा विकास पूर्ण झाला नाही आहे. धनगर समाज हा दर्यापार झालेला धनगर समाज आहे. त्याच्यामुळे त्याला जर न्याय कुठे मिळत असेल तर आम्ही सगळ्यांशी बसून पुढील निर्णय आम्ही 27% घेऊन आमचा पुढे कायम लढण्याची इच्छा आम्ही ठेवणार आहे आणि जिंकून येण्यासाठी आम्ही अवरात्र मेहनत घेणार आहोत. लोरे पंचायत समितीमधून मी फॉर्म भरलेला आहे तिथून आणि माझी विश्वासाची खात्री आहे. लोरे आहे, गडमट आहे, आचरणे आहे, त्याच्यामध्ये कुर्ली आहे, निमारोळे आरोळे आहे. या गावामधून फॉर्म भरलेला आहे. या प्रत्येक गावावरती मी पोचलेलो आहे आणि यापुढे मी या माध्यमातून मी पोचण्यास तयार आहे.